ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯ ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ समाज बांधवाला कळकळी विनंती कसं म्हणाली पर मार्च 7 तारीख तकून मार्च 15 तारीख ते तुम सकड कळेल म्हणके आमगेल काशी मठाधीश श्रीमंत संयमित स्वाम्यानं पंढरापूर यात्रे तशी देवाल भेटी करता असती मस्त काळ तुकून कोर कामून घेणं आशिले आत्त सहकार जाता असं आमगेल समाजाचे आमगेल सहकार जाता असं हे मुक्कामा वेळारी मठांतू विंगडिंगोड सेव चलता हवन चलता सेवे ಬಗ್ಗೆ सांगची जाल्यार मठ भिक्षे तुकून स्टार्ट जावन समाराधना सेवा फुल डे सेवा म्हणून विशेष सेवा म्हणून भजन संकीर्तन सप्ताह सेवा म्हणून सकड बांधवाले समाज बांधवाले विनंती कसं म्हणाली ह्या सेवेंतू तनु मन धन तुम्ही सहकार देऊन सेव करून स्वामीला प्रसाद घेऊ का मग कळकळीत विनंती करते.